पी व्ही सिंधूचं ऑलिम्पिकमधील आव्हान संपुष्टात आलंय. चीनच्या ही बिंग जियाओ कडून सिंधूला पराभवाचा धक्का सहन करावा लागलेला आहे. तर महिला एकेरीच्या प्री क्वार्टर फायनल मधून सिंधू पराभूत झाली. भारताची शटलर पी व्ही सिंधूला मोठा धक्का बसलेला आहे. गुरुवारी चीनच्या ही बिंग जियाओनं टोकियो ऑलिम्पिकमधील पराभवाचा बदला 2-0 घेतला. त्यामुळे पी व्ही सिंधूची ऑलिम्पिक पदकाची हॅटट्रिक हुकलेली आहे. जागतिक क्रमवारीमध्ये 6व्या क्रमांकावर असलेली चीनची ही बिंग जियाओनं महिला एकेरीच्या प्री क्वार्टर फायनलमध्ये सरळ गेममध्ये विजय मिळवला आणि उपांत्यपूर्व फेरीमध्ये धडक मारली. 29 वर्षीय सिंधू सातत्यपूर्ण कामगिरी करण्यात अपयशी ठरलेली आहे आणि 56 मिनिटं चाललेल्या राऊंड ऑफ 16 सामन्यांमध्ये तिला बिग जियाओनं 21-19, 21-14 अशा फरकानं पराभूत केलं. भारताला तिच्याकडून इतर खेळाडूंच्या तुलनेमध्ये सर्वात जास्त पदकाची आशा होती, मात्र पी व्ही सिंधूनं देशवासियांची निराशा केली. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.